लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। जय महाराष्ट्र भावांनो, मी राज. तर भावांनो परत एक न्यू व्हिडिओ आला तुझ्यासोबत परत. तर भावांनो बघा, आपल्याच्या व्हिडिओ खूप फुल स्क्रीन व्हिडिओ करणार आपण. ओके, तर फुल स्क्रीनमध्ये तुम्हाला एकच सांगायचं की तुम्हाला आपला व्हिडिओ पूर्ण एममध्ये बघायचा, कारण की फुल स्क्रीन आपला आजपर्यंत व्हिडिओ केला नाही आहे. तर तुम्हाला खूप छान प्रतिसाद मला पाहिजे तुमच्याकडनं, म्हणून पूर्ण बघायचा आपला व्हिडिओ. आणि बघा, हे आपलं अलामोशन ॲप आहे. तुम्हाला नसेल तर न्यू व्हर्जन आपल्या टेलिग्रामवर टाकलेलं आहे, तिथून जाऊन डाउनलोड करून टाका तुम्ही. आणि जमलं तर आपला न्यू व्हॉट्सअप ग्रुप मी ओपन केला आता, त्या आधीचा भरून गेला भावांनो, तर न्यू ओपन करा. मी ओपन केला सॉरी, तर तुम्ही तिथे जॉईन होऊ शकता. तुम्हाला फ्री मटेरियल हवं असेल तर आपल्या टेलिग्रामवर जा, तिथे सगळे अपलोड करून टाकेन तिचं. आणि तुम्हाला हे सांगायचं की आपल्या आजच्या व्हिडिओ पासवर्ड दिला भावांनो, पासवर्ड व्हिडिओ कुठे पण येऊ शकतो. तुम्ही बोलून नाही दाखवणार तुम्हाला, की ती स्क्रीनमध्ये ते कुठे पण येऊ शकतो, म्हणून मला व्हिडिओ पूर्ण एममध्ये बघायचा आहे काहीच. तर चला आपल्या आजच्या व्हिडिओला सुरू करू गाईज. ते इंस्टाग्रामवर असेल तर इंस्टाग्रामसुद्धा फॉलो करून टाका. ओके, तर आपल्याचा व्हिडिओ सुरू करूया. आधी आपलं अलामोशन ॲप ओपन करून टाकायचं. तर बघा, मी ओपन करतो आधी, आणि खाली तुम्हाला बीटमार्क पोचे सगळे देऊन देईन मी, ती पासवर्ड टाकून डाउनलोड करून टाकायचं. ओके, आता मी तर बीटमार्कवर दाबतो. दाबलं बघा, हे सगळं तुम्हाला ॲडजस्ट केलेलं मी आधी. याला कोणाला हात नाही लावायचं, तुम्हाला सगळं मिळून देणं आपल्या टेलिग्रामच्या चॅनलवरती सगळं बी देऊन देईल. ओके, तुम्हाला असं ठेवायचं, पुढे जायचं आणि फक्त इथं इमेज ॲड करायची म्हणून बस, बाकी काहीच नाही करायचं मला. ओके, फक्त इमेज ॲड करायचं, बाकी काहीच नाही. आणि माझा लोगो इथं तुमचा लोगो इथं ॲड करून टाकायचा. मी माझं राज क्रिएशन आहे, तर मी जर माझा लोगो ॲड केला, तुम्ही हे दाबून वरती जो क्रॉस दिसतं दाबायचं डिलीट बटन, आणि डिलीट करून टाकायचं, आणि तुमचं इथं नाव लिहून टाकायचं. खाली बघा एडिट दिसतं टेक्स्ट, दाबायचं, माझं खोडून टाकायचं नाव, आणि तुमचं नाव इथे टाकायचं. ओके, तर मी बॅक करतो. तर इथं फक्त आपले फोटो ॲड करायचे. बघा गाईज, आता मी पुढे करतो. ते रेड डॉट दिसतं ना मला, इथे सगळे फोटो ॲड करायचे. मी आज ऋता मॅडमवरती करणार व्हिडिओ, तर आपण ऋता मॅडम फोटो इथे ॲड करून घेऊया आधी. ओके, मी ॲड करून घेतो आधी मित्रांनो. ओके, तर पब्लिक बघा, मी ॲड करतो एक फोटो आधी, आणि वरती 3 डॉट दाबायचं, आणि फिल स्क्रीन दिसते ते दाबून टाकायचं, म्हणजे फोन फुल होऊन जाईल आपला फोटो. आणि दाबून जे थोडं मोठं करून टाकायचं. असं केल्यानंतर बघा, त्याला 2 4 दाबायचं आणि कट करून टाकायचं. मधल्या लाईनवरती कट करायचं, आणि कट करून असं ठेवायचं इथं. नाही तुम्हाला फोटो चेंज करू शकता, पण मला फोटो चेंज करतो. की थांबा, मी पण फोटो चेंज करून घेतो आधी. ओके, तर बघा, मी हा फोटो ॲड करतो इथं. सगळे एक प्रकारे सगळे फोटो इथं सेम प्रकारे ॲड करून टाकायचे. मी लवकर ॲड करून घेतो, व्हिडिओ स्किप करतो भावना. ओके, अशा प्रकारे ॲड करून टाकायचं. ओके, ते मित्र बघा, सगळे फोटोमध्ये ॲड करून टाकले. बघा, तुम्ही बघू शकता, अशी तुम्ही ॲड करून टाकायची. आता एक काम करायचं, फक्त बॅक जायचं असं, आणि शिक इफेक्टची दाबाईन द्यायची. तुम्हाला डाउनलोड करून टाकायची. ही सगळी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, ते डाउनलोड करून टाकायचे. ओके, तर हे बघा, तुम्हाला हवं असेल तुम्ही असं करू शकता. तुम्हाला ऑलरेडी रेडीमेड देऊन देईन मी. तर आधी हा इफेक्ट कॉपी करायचा, आधी 3 डॉट दाबून कॉपी इफेक्ट करायचं, परत बॅक जायचं, आणि जे आधीचे फोटो आहे ते पहिले एकाच फोटोला ॲड करायचं. मी करून दाखवतो बघा. आधी परत दाबायचं, आणि फोटोवर जायचं आधी परत. बघा, फोटो दाबायचा, हे आधीचं एकाच फोटोवरती दाबायचं पहिल्या, नंतर सेकंड फोटो सोडून द्यायचा बघून. बघा, हा सोडला मी, परत थर्ड फोटो दाबायचा, म्हणजे एक सोडून एक फोटोवरती हा इफेक्ट पेस्ट करायचा. ओके, तसं करून टाकायचं. मी लोकांना करून घेतो ॲड. तुम्ही बॅक करायचं, परत बॅक केल्यानंतर ॲड केल्यानंतर परत बॅक द्यायचं, आणि शिक इफेक्ट परत दाबायचं, आणि लास्ट करायचं एकदम, आणि हा इफेक्टला कॉपी करून टाकायचं. इफेक्ट दाबून 3 डॉटवरून कॉपी इफेक्ट करून टाकायचं. ओके, त्यानंतर परत बॅक द्यायचं भावानं, आणि परत जे बीट आहे ना आपलं ते दाबायचं. परत दाबल्यानंतर बघा, असं परत असं येईल पुढे. जे आता आपण सोडले मधले फोटो, त्यांना हा इफेक्ट पेस्ट करून टाकायचं. बघा, आता याला पेस्ट केलं आपण, हा बाकी आहे, ते यालाच करायचं, ते तुम्हाला पेस्ट इफेक्ट करून टाकायचं. ओके, जे सोडले त्यांनाच करायचं भावनो. बघा, कलर चेंज होऊ शकतो, तुम्ही बघू शकता का. बघा, है ना. तर हा तुम्हाला ॲड करायचा, मी ॲड करतो. बघा, बघू शकतात, एकदम भावाने एकदम क्लासिक जी लुक दिला मी, एकदम क्लासिक दिला, म्हणून आपला व्हिडिओ आवडणार आहे. तर नक्की एंडपर्यंत बघा, आणि आपला ॲपचा पासवर्ड तुम्हाला मी व्हिडिओमध्ये देऊन देईन. ओके, सबस्क्राईब करून टाका भावना, प्लीज. सबस्क्राईब केलं असेल तर. आपला आजचा व्हिडिओ झाला भावना, फक्त लोगो ॲड करायचा. मी माझा लोगो इथे ॲड करून घेतो आधी. तर काही बघा, आपला हा लोगो आहे ते ॲड करून टाकतो. असं तुमचा लोगो पण असेल, मला माहिती आहे, प्रत्येकाचा एडिटरचा एक लोगो असतो भावना.
तर मला माहिती सगळे एडिटर लोक मला बघत असेल तर भावना प्लीज सबस्क्राईब करून टाका आपल्या चॅनलला. तर बघा लाईटमध्ये स्क्रीन करून टाकायचं म्हणजे जेणेकरून आपलं पूर्ण कसं दिसणार लोक असं. ओके, असं करायला खाली सेट करायचं भावनेला आपल्या चांगल्या प्रकारे थोडं लहान करायचं लोकोला. ओके, लहान केल्यानंतर बघा थोडं असंच करायचं आणि लास्टला सरकून टाकायचं असं. आणि या जो प्लस दिसतं म्हणून प्लस दाबायचं, प्लस दाबून लेफ्टकडे आणि इथं परत दाबायचं आणि असं सरकून द्यायचं. ओके, जेणेकरून तुम्ही बघू करा तर समजायला भावना असं करा सेम. तुम्हाला बिलकुल व्हिडिओ पूर्ण लगेच कळणार काय झालं बघा कसं हालतं बघा ते असं आलेलं. ओके, मला एक पिंजी ते ॲड करून टाकायचं तर लोक ॲड करून टाकतो आधी मी. तर गाईज बघा आपले करसची जी दिन मला पिंजी आपली टेलिग्राम मिळून आहे फ्रीमध्ये डाउनलोड करून टाकायची तिथून. ओके, तर बघा परत ब्लेंड जाऊन लाईट स्क्रीन करून टाकायचं. केल्यानंतर याला लास्टपर्यंत थोडं मोठं करायचं. अशा प्रकारे मोठं केल्यानंतर भावना मोठंच करायचं, लहान नाही ठेवायचं, मोठंच ठेवायचं. ओके, मोठं एकदम क्लासिक दिसतं त्यामुळे लहान करायचं नाही भावना, थोडंसं लहान करा फक्त त्यामुळे जेणेकरून आपल्या लोकांना अटकायला नको ते. ओके, झालं. तर सिम्पली वरती ॲरो दिसतं बघा राईट टॅपला दाबायचं आणि खाली एक्सपोर्ट दाबायचं भावना. ओके, तर भावना आपल्याचा व्हिडिओ कसा लागला नक्की कॉमेंट करा. नव्याचं चॅनल सबस्क्राईब करून टाका चॅनलला प्लीज. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. कॉमेंट एकदम फ्री असतं भावना, सबस्क्राईब पण फ्री असतात, नक्की ते करा प्लीज. भावाला सपोर्ट करा प्लीज. आणि आपले लवकरच सबस्क्राईब चांगलं होणार आहे तर नक्की सबस्क्राईब करा म्हणा प्लीज. तोपर्यंत जय महाराष्ट्र.